ब्रेकनंतर आपलं स्वागत आणि आता पाहूयात पुढची मोठी ब्रेकिंग न्यूज कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीच्या बाबतीतली. कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीची मतमोजणी सुरू झालेली आहे. भाजपचे निरंजन डावखरे आघाडीवरती आहेत. 12,000 मतांनी पहिल्या फेरीत निरंजन डावखरेंनी ही आघाडी घेतल्याचं कळतंय. अधिक माहिती जाणून घेऊयात. आपले प्रतिनिधी अजित मांढरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अजित, काय अपडेट? तुषार, कोकण पदवीधर मतदारसंघाची जी वैध आणि अवैध मतांची छाननी पूर्ण झाल्यानंतर आता जी मोजणी झालेली आहे त्या मोजणीमध्ये पहिल्याच फेरीमध्ये जवळपास 12,000 मतांनी निरंजन डावखरे आघाडीवरती आहेत अशी माहिती मिळालेली आहे. अजूनही बऱ्याच फेऱ्या बाकी आहेत, पण पहिल्या फेरीमध्ये डावखरे यांनी आघाडी घेतलेली. आपल्याला माहिती आहे की ज्या पद्धतीने कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी अजित पवारकडे असेल दोन्हीकडूनही फॉर्म भरण्यात आले होते, मात्र नंतर त्यांनी जो आहे तो सपोर्ट दिला होता आणि निरंजन डावखरे हे एकमेव महायुतीचे उमेदवार कोकण पदवीधर मतदारसंघातील ठरले होते. तर रमेश कीर त्यांच्या विरोधामधले उमेदवार आहेत. जी माहिती मिळते त्यानुसार अधिकृत माहिती जी आहे ती आता जो इथला नियोजन विभाग आहे त्यांच्याकडून थोड्या वेळात दिली जाईल. आता जी माहिती मिळते त्यानुसार जवळपास 12,000 मतांनी पहिल्या फेरीमध्ये निरंजन डावखरे यांना आघाडी मिळालेली आहे. अजित, बोलताना तुम्ही सांगितलं की वैध आणि अवैध मतांची मोजणी पूर्ण झाल्यानंतर पहिल्या फेरीला सुरुवात झालेली आहे, तर यातली अवैध मतांची संख्या कळू शकली आहे का? त्याची अधिकृत आकडेवारी अजूनपर्यंत आलेली नाहीये, कारण का मतांची संख्या जी आहे ती जास्त आहे आणि त्याचं टॅली करून पूर्णपणे जे राऊंड असतात म्हणजे जे ऑब्झर्वर असतात त्यांच्याखाली DLO असे बरेच अधिकारी आहेत, बरेच लेअर्स आहेत, त्या प्रत्येकांकडून क्रॉसचेक होऊन ती आकडेवारी अधिकृतपणे जाहीर केली जाते. खरंय अजित, तुम्ही या आकडेवारीकडे लक्ष ठेवा. तुमच्याकडनं वेळोवेळी याच संदर्भातले अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.